केरळमध्ये कोण मुख्यमंत्री होणार याची चर्चा आता सुरू झालेली आहे। कालपासूनच खरं तर ही चर्चा सुरू झाली आणि काँग्रेसकडून काही नावांची चर्चा झालेली आहे। तर यामध्ये नाव येत आहे ते म्हणजे चेन्नीथला यांचं, त्याचप्रमाणे के.सी. वेणुगोपाल यांचं। या दोन नावांची सध्या मोठी चर्चा केरळमध्ये सुरू झालेली आहे। तर सगळ्यात आणखी एक महत्त्वाचं नाव पुढे येते ते म्हणजे शशी थरूर यांचं। तर शशी थरूर यांच्याबरोबर व्ही सतीशन यांचंही नाव सध्या मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत आहे। त्यामुळे मुख्यमंत्रीपदासाठी कोणाला संधी मिळणार याकडे लक्ष लागलेलं आहे। तर केरळमधल्या मुख्यमंत्रीपदासाठी नावं जी चर्चेत आहेत त्यांचे एकदा आपण ही सगळे फोटोज आणि नावं बघूयात। काँग्रेस नेते रमेश चेन्नीथला, त्याचप्रमाणे के.सी. वेणुगोपाल सरचिटणीस आहेत काँग्रेसचे। तर शशी थरूर यांचंही नाव सध्या मुख्यमंत्रीपदासाठी चर्चेत आहे आणि काँग्रेस नेते व्ही सतीशन यांचंही नाव मुख्यमंत्रीपदासाठी सध्या चर्चेत आहे।